Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. Today's session will be very interesting because in this session we are going to learn a poem. Trees are the kindest things I know, written by Harry Ben. चला तर मग सुरुवात करूयात. Here we have given a warming up to increase our skills in English. Here we have given a first chit-chat section that we have to see. Let's see it, guys. First question: when do you receive gifts? तुम्ही answer: I receive gifts on birthday. Question number second: do you like to give gifts? Yes. Third: from whom do you get gifts? From parents, relatives and friends. Question number 4. What is the best gift that you have ever received? A book. Why it is special for you? It is life-changing book, so it is special for me. Now move towards the introductory question. Here we have given 3 introductory questions that we have to see. First question: what gifts do trees give to mankind? Trees give many more things like food, fruits, shelter, clothes, wood, etc. Second, now move towards the second question. Second A. Name 2 parts of a tree that begin with B. म्हणजे झाडांच्या अशा पार्ट्सची नावे लिहा ज्यांची सुरुवात खालील अक्षरांनी होते. B. Branches, boughs. F. Fruits, flowers. T. Trunk, tree. Question number B. In most countries in the northern hemisphere, there are 4 seasons: spring, summer, autumn, and winter. Try to guess what is the season in the months given below. बऱ्याचशा दक्षिण ध्रुवातील देशांमध्ये 4 ऋतू असतात: वसंत ऋतू, उन्हाळा, पावसाळा आणि शिशिर ऋतू. तर त्यापैकी कोणत्या महिन्यात कोणते ऋतू येतात हे आपल्याला अंदाज लावायचा आहे. फर्स्ट, मार्च एप्रिल मे समर. सेकंड, जून जुलै ऑगस्ट ऑटमन. थर्ड, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर विंटर. फोर्थ, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी स्प्रिंग. हियर वी completed our second introductory question. Now move towards the third and last introductory question from this poem. An artist paints picture using colors. A poet writer can also paint pictures in your mind imagination by using descriptive phrases. For example, काय म्हणतो हा प्रश्न? एखादा कलाकार रंग वापरून चित्र काढतो. एखादा कवी किंवा लेखक त्याच्या मनातल्या कल्पना वापरून शब्दांच्या आणि वाक्यांचं वर्णन करतो. त्याप्रमाणेच आपल्याला इथे काही फ्रेजेस आणि वाक्य बनवायचे आहेत जे की निसर्ग सौंदर्य खुलवतात. इथे आपल्याला काही एक्झाम्पल दिलेले आहेत: ब्ल्यू स्काय, सॉफ्ट व्हाईट क्लाउड्स, फ्लोटिंग क्लाउड्स एक्सेट्रा. आपल्याला इथे 4 तसे फ्रेजेस लिहायचे आहेत. फर्स्ट, कलरफुल बटरफ्लाय. सेकंड, लशी ग्रीन ग्रास. थर्ड, गोल्डन सन. फोर्थ, शायनी मून. Now move towards the poem. Let's see it, guys. Trees are the kindest things I know. मला माहीत असलेल्या सर्व वस्तूंपैकी सगळ्यात दयाळू गोष्ट अशी झाडे असतात. The poet of the poem is Harry Ben. Let's start it, guys. Trees are the kindest things I know. They do not harm, they simply grow. झाडे दयाळू असतात, मला माहीत आहे. ते नुकसान करत नाहीत, ते फक्त समाधानाने वाढतात. आपल्याला तर माहीतच आहे झाडांना कुठेही हालचाल करता येत नाहीत. ते इमूव्हेबल आहेत, म्हणून ते हार्म करायचा तर काही प्रश्नच येत नाही. ते एकदम साध्या पद्धतीने समाधानाने त्यांच्या जागी वाढतात. अँड स्प्रेड अ शेड फॉर स्लीपी काउज अँड गॅदर बर्ड्स अमॉंग देअर बाउज. आणि झोपलेल्या गायींसाठी सावली पसरवतात आणि
पक्षी त्यांच्या फांद्यावरती गोळा होतात. इथे कवी काय म्हणतात की झोपलेल्या गायींसाठी झाडे खूप मोठ्या प्रकारे सावली देतात. म्हणजे झाडांची सावली पडते तिथे विविध प्रकारचे जनावरे, गाई, म्हशी इत्यादी प्राणी तिथे विश्रांती घेतात आणि बरेच प्रकारचे पक्षी घरटी बांधतात आणि त्या झाडाच्या फांद्यांवरती आसरा करतात. दे गिव्ह अस फ्रूट्स इन लीव्स अबोव अँड वूड टू मेक आवर हाऊसेस ऑफ. ते आपल्याला त्यांच्या उंचावरील पानातील फळे देतात आणि ते आपले घर बनवण्यासाठी लाकूड पण देतात. हिअर वी हॅव टू लर्न जनरॉसिटी फ्रॉम द ट्रीज. म्हणजे आपल्याला झाडांकडून उदारता निश्चितपणे शिकलीच पाहिजे, कारण झाडे फक्त देतात, ती काहीच घेत नाहीत. अँड लिव्स टू बर्न ऑन हॅव्होलियन अँड इन द स्प्रिंग न्यू बर्ड्स ऑफ ग्रीन. आणि हॅव्होलियनच्या सणाला पाने जाळायला देतात आणि वसंत ऋतूमध्ये नवीन अशा हिरव्या कळ्या उमलवतात. इथे हॅव्होलियन हा सण आहे जो की पाश्चिमात्य देशामध्ये ऑटममध्ये साजरा केला जातो. दे आर द फर्स्ट व्हेन डेज बिगन टू टच द बीम्स ऑफ मॉर्निंग सन. दिवसाची सुरुवात झाल्यावर प्रथम ते असतात जे सकाळच्या सूर्याच्या किरणांचा स्पर्श करतात. दे आर द लास्ट टू होल्ड द लाईट व्हेन इव्हनिंग चेंजेस इनटू नाईट. तेच शेवटचे असतात जे प्रकाश धारण करतात जेव्हा संध्याकाळचे रूपांतर रात्रीत होते. अँड व्हेन अ मून फ्लोट्स ऑन द स्काय दे हम अ ड्रॉसी ललबाय. आणि जेव्हा चंद्र आकाशात तरंगतो तेव्हा ते लहान मुलांसाठी हळूहळू अशी अंगाई गातात. ऑफ स्लीपी चिल्ड्रन लॉंग ॲगो ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग आय नो. फार पूर्वी मुले झोपी जातात. मला माहीत असलेल्या सर्व गोष्टींपैकी झाडे दयाळू असतात. इथे कवी म्हणतात की सर्वात जास्त उदारता असलेलं एखादी किंवा दयाळू व्यक्ती किंवा एखादी वस्तू जी सगळ्यात जास्त दयाळू आहे ती झाडे आहे. कवींचं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण आपण झाडांकडून अनेक गोष्टी घेतो, जसे की ऑक्सिजन, फळे, निवारा, कपडे, बऱ्याचशा गोष्टी घेतो आणि औषधे देखील. आणि आपण झाडांना काहीसुद्धा देत नाहीत. म्हणजे सगळ्यात दयाळू जर कोण असेल ह्या पृथ्वीवरती तर ते झाडे आहेत. नाव मूव टुवर्ड्स द वर्कशॉप ऑफ दिस पोएम. क्वेश्चन नंबर फर्स्ट. पिक फ्रॉम द पोएम वर्ड्स दॅट राईम विथ द फॉलोइंग वर्ड्स. कवितेतून खालील शब्दाला यमक जुळणारे शब्द शोधा व लिहा. ए. फन, सन, बर्न. बी. नो, ग्रो. नाऊ, काउच, बाउच. साईट, लाईट, नाईट. फ्लाय, स्काय, ललबाय. सेकंड. पिक फ्रॉम द पोएम लाईन्स दॅट क्रिएट अ पिक्चर इन युअर माइंड. कवितेतून अशा काही ओळी निवडा ज्या तुमच्या मनामध्ये एखादं चित्र तयार करतील. ए. अँड इन द स्प्रिंग न्यू बर्ड्स ऑफ ग्रीन. बी. टू टच द बीम्स ऑफ मॉर्निंग सन. सी. दे आर द लास्ट टू होल्ड द लाईट. दे हम अ ड्रॉसी ललबाय. ई. अँड गॅदर बर्ड्स अमॉंग देअर बाउच. Here we completed the second question. Now move towards the third question. The poet refers to trees as the kindest things. From the poem, pick out 5 facts which prove the kindness of trees towards others. First, spread a shadow for sleepy cows. Second, gives wood to make our houses. Third, gives new green buds in spring. Fourth, gives leaves to burn in hawthorn. Fifth, gather buds among their boughs. Here we completed our third question. Now move towards the fourth question. Find words that describe the following. असे काही शब्द लिहा जे खालील शब्दांचं वर्णन करतील. फर्स्ट, स्लीपी काउज. सेकंड, ग्रीन न्यू बर्ड्स. थर्ड, मॉर्निंग सन. फोर्थ, ड्रॉसी ललबाय. फिफ्थ, काइंडेस्ट ट्रीज. Here we completed our fourth question. Now move towards the fifth question. Pick out lines that mean the following. कवितेतून
खालील अर्थाच्या ओळी शोधा व लिहा. फर्स्ट, trees provide shelter for animals. Spread a shade for sleepy cows. Trees provide food for all. They give us fruits in leaves above. Third, trees are most lovable. Trees are the kindest things I know. Fourth, kids love to listen to songs from trees. They hum a drowsy lullaby. Fifth, trees live a simple life. They do not harm, they simply grow. Here we completed our fifth question. Now move towards the sixth question. Think and write in your own words. विचार करा आणि तुमच्या शब्दात लिहा. Question number first. What living things can cause harm to one another? Name any 5. सजीव वस्तू एकमेकांना त्रास देऊ शकतात का? अशा 5 वस्तूंची नावे आपल्याला इथे लिहायची आहेत. आन्सर: टेपवर्म्स, मस्किटोज, बेडबग्स, फ्ली, ह्युमन पॅरासाइट्स. सेकंड, व्हाय आर ट्रीज कॉल्ड हार्मलेस? झाडांना हार्मलेस का म्हणलं जातं? ट्रीज आन्सर: ट्रीज आर कॉल्ड हार्मलेस बिकॉज इन जनरली अँड apparently they cannot move or even for that matter sneak up to a person. In spite of being living, trees seem to be harmless and they offer fruits, shadow, etc. to humans. Question number third. Halloween is a festival celebrated in many Western countries on 31st October. What is the season there? Why do you think is there a need to burn leaves on Halloween? The season when Halloween is celebrated is autumn. It is 31st October. Burning of leaves is the indication of ending of winter. Now move towards fourth question. They are the last to hold the light when evening changes into night. Which part of the day is referred to in the above lines? Which part of the trees hold the last light of the day? The evening is referred to in the above lines. The tip of tree or branches of trees hold the last light of the day. Now move towards the seventh question. Search for a short poem about trees in your mother tongue. Write in your notebook and translate any 2 stanzas from the poem into English. काय म्हणतो हा 7th क्वेश्चन? मला वाटतं हा खूप चॅलेंजिंग क्वेश्चन आहे, पण आपण तो योग्य रीतीने पूर्ण करूया. काय म्हणतो हा प्रश्न? झाडांवरची एखादी छोटी कविता शोधा जी की तुमच्या मातृभाषेमध्ये आहे आणि ती तुमच्या नोटबुकमध्ये लिहा आणि त्या कवितेचे 2 स्टांजा तुम्ही इंग्लिशमध्ये कन्वर्ट करा. इथे आपण मराठीमधली वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंगा येत. ट्री विल्ड फॉरेस्ट ब्रीडी बर्ड सिंगिंग सॉंग्स. अशा पद्धतीने तुम्ही त्याचं कन्व्हर्सेशन इंग्लिशमध्ये करू शकता. नाउ मूव टुवर्ड्स द लास्ट क्वेश्चन फ्रॉम द वर्कशॉप ऑफ दिस पोएम. Question number 8. Your neighbor is having a huge old banyan tree chopped down to make space for another construction. Write an imaginary conversation between you and your neighbor trying to stop him from having it cut down. Begin with the following. काय म्हणतो हा 8वा प्रश्न? तुमचे शेजारी खूप मोठं असं जुनं वडाचं झाड कट करत आहे त्यांना बांधकाम करण्यासाठी म्हणून, आणि तुम्हाला इथे एक काल्पनिक संवाद लिहायचा आहे तुमच्या दोघांमधला आणि त्यांना ते झाड कट करण्यापासून थांबवायचं आहे. आणि आपल्याला त्या कन्व्हर्सेशनची इथे सुरुवात दिलेली आहे आणि ते पुढे आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. माय सेल्फ. गुड मॉर्निंग सर. आय एम व्हेरी डिस्टर्ब्ड अँड अपसेट टू सी यू हॅव्हिंग दिस गुड ओल्ड बनियन ट्री चॉप्ड डाऊन. नेबर. I am also disturbed, but how could I manage the construction? So I have to cut the tree. Myself. Sir, will you please construct your home on another site? Neighbor. It is a good option,
but I have to construct here for my business myself. You are right, sir, but cutting trees are not an option. Here, the population of trees are decreasing day by day. Why are you cutting it? You have an option. Construct your office on another side. Neighbor, okay, I will try it. You don't worry. I also agree that we have to plant trees. हिअर वी कम्प्लिटेड आवर वर्कशॉप. तर आपल्याला वरील कवितेतून असा मेसेज भेटतो की आपल्याला झाडे जगवली पाहिजेत, वाढवली पाहिजेत आणि होता होईल तेवढे झाडांचं संरक्षण केले पाहिजे. तर करणार ना मुलांना, तुम्ही योग्य रीतीने झाडांचं संवर्धन करा, छान छान प्रकारची झाडे लावा आणि झाडे असतील तरच आपल्याला छान छान असा प्रकारचा पाऊस भेटेल. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.